वरात निघाली, रामजींची वरात निघाली. राजा दशरथ रथामध्ये आरूढ झालेले आहेत. महाराज वशिष्ठजींसाठी स्वतंत्र रथ आहे. भरत आणि शत्रुघ्न दोघे घोड्यावरती बसलेले आहेत. भरताच्या मनात अंतःकरणात आनंदाचे उमाळे येत आहेत. माझ्या दादाचा विवाह, माझ्या दादाचा विवाह. अंतःकरण दाटून आल्याची स्थिती आहे. सगळी अयोध्या वरातीत सहभागी झाली होती. रामचरितमानसनुसार तीनही राण्या मात्र अयोध्येमध्ये थांबल्या होत्या, त्या सोबत नव्हत्या. रामचरितमानस आणि मंडळी वरात निघाली. मजल दर मजल करत मिथिलेचा रस्ता सुरू झाला. मिथिलेकडं चालणं सुरू झालं. मिथिलेकडची दौड सुरू झाली. आणि रामचरितमानस मध्ये, रामायणामध्ये, भावार्थ रामायण, वाल्मिकीजींचं रामायण, सगळ्या रामायणामध्ये विषय येतो. अयोध्येवरून मिथिलेकडे वरात जात होती तेव्हा संपूर्ण रस्ता नव्याने तयार करण्यात आलेला होता. रस्त्यात ज्या ज्या ठिकाणी आडव्या नद्या येत आहेत त्या नद्यावरती पूल बांधले गेलेले होते. नद्यावरती पूल आताच आहेत असं नाही. इसवी सन पूर्व 5000 वर्षापूर्वी रामराया जेव्हा होते तेव्हा सुद्धा नद्यावरती पूल बांधले गेले. रामायणामध्ये लिहिलंय. ज्या ज्या ठिकाणी ही वरात थांबणार होती त्या त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली होती. आणि हे सगळं भोजन पंचपक्वान्नांचं होतं. त्या त्या ठिकाणी मधुर जल सगळ्या वराडी मंडळींना उपलब्ध होतं. त्या त्या ठिकाणी मोठमोठे शामियाने, त्या शामियांमध्ये गाद्या, दोर, तक्के सगळी व्यवस्था होती. रस्त्यात सुद्धा चांदीच्या ताटामधून जेवत होते वराडी मंडळी. रस्त्यात सुद्धा संपन्न होता रे माझा देश, संपन्न होता, श्रीमंत होता माझा देश. दरिद्री बाहेरचे आले आणि माझ्या देशाला लुटून घेतलं. इंग्रज आले त्यांनी लुटलं, फ्रेंच आले त्यांनी लुटलं, डच आले त्यांनी लुटलं, पोर्तुगीज आले त्यांनी लुटलं, ग्रीक आले त्यांनी लुटलं, शक आले त्यांनी लुटलं, कुशाण आले. किती जण आले. या देशानं बाहेरच्यावर कधी आक्रमण नाही केलं. बाहेरचेच इथं आले भिकारी. आणि त्यांना काय म्हणायचंय, आम्ही आमचं वैभव सांभाळू शकलो नाही ना, आम्ही आमचं वैभव सांभाळू शकलो नाही, आम्ही लढत राहिलो आमच्यामध्ये. आजही आम्ही तेच करतोय. जाती जातींमध्ये, धर्माधर्मामध्ये लढणं सुरू आहे म्हणून त्यांचं फावतंय. म्हणून आमचे 40-42 जवान जात आहेत. आमचं लढणं आहे ना म्हणून ही अवस्था आहे. या देशासाठी, या देशाच्या मातीसाठी अनेक जण मेले होते मंडळी. त्याची जाणीव आम्हाला असली पाहिजे, जाणीव असली पाहिजे. या देशाची माती आमची आहे तर त्या देशाच्या, त्या मातीचं संरक्षण ही सुद्धा जबाबदारी आमची आहे. या मातीच्या कणाकणासाठी अनेकांनी आपले प्राण दिलेले आहेत, प्राण दिले. शिवचरित्रात एक खूप सुंदर प्रसंग येतो. सिद्धी जोहर 42,000 सैन्याचा वेढा दिला गेला. वेढा पठाराच्या जवळ येऊ लागला. महाराजांना बातमी लागली सिद्धी येतो आहे, सोबत 42,000 सैनिक आहेत. हा गड सोडावा लागेल, हा गड सोडावा लागेल. त्र्यंबक पंत गडाचे प्रमुख होते. महाराज त्र्यंबक पंतांच्या जवळ आले. त्र्यंबक पंतांच्या जवळ येऊन म्हणाले, त्र्यंबक पंत आम्हाला जावं लागेल आता. सिद्धी येतो आहे, 42,000 सैनिक सोबत आहेत. त्र्यंबक पंत तुम्हाला धोक्यात ठेवून जातो आहे. पण त्र्यंबक पंत जेवढे दिवस शक्य असेल तेवढे दिवस गड राखा. त्र्यंबक पंत म्हणाले, महाराज गडाची काळजी करू नका. या गडाचा एक दगड सुद्धा मी पडू देणार नाही. जीवात प्राण जोपर्यंत आहे तोपर्यंत गड लढवेन. वेढा जवळ येत होता, वेढा जवळ येत होता आणि मंडळी केवळ 600 मावळे, 600 मावळ्यांच्या 2 तुकड्या केल्या गेल्या. 300 मावळ्यांच्या
दोन तुकड्या, एका पालखीमध्ये स्वतः शिवराय बसले, दुसरी एक पालखी तयार केली गेली होती, त्यात शिवा काशीद बसला. शत्रूला गुंगारा द्यायचा होता. दोन पालख्या दोन दिशेला धावू लागल्या. हर हर महादेवची घोषणा निनादली. वेढा तोडला. मावळे दौडू लागले. अंधाऱ्या रात्री किर्र अंधार आहे. वरून पाऊस पडतोय आणि मावळे जीवाच्या आकांतानं धावतायत. जीवाच्या आकांतानं धावतायत. राजा पालखीमध्ये बसलेला आहे. सैनिक शत्रूचं माग लागलं. एका पालखीच्या माग 3000 सैनिक धावले. शिवरायांच्या पालखीच्या पाठीमागून 3000 सैनिक. मावळे दौडत आहेत. मावळे धावत आहेत. स्वराज्याचा प्राण पालखीत होता. त्याला वाचवणं गरजेचं होतं. विशाळ गडापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. गणित पाठीमागून लागलेला तो पावसात धावतायत. मावळे धावणं सुरू आहे. राजापूर गाव लागलं. घोडखिंड जवळ आली. घोडखिंड जवळ आली. मावळे तसेच धावतायत. केवळ 300 एवढ्या अंधारामध्ये डोळे चकाकले. कुणीतरी गुप्तहेर म्हणाला, महाराज हे हिंसर श्वापनाचे डोळे नाहीत. शत्रू आहे. शत्रू आहे महाराज. तुम्हाला पुढे जावं लागेल. बाजी प्रभू खंबीरपणे उभा राहिले आणि शिवरायांना म्हणाले, महाराज मी या ठिकाणी थांबतो. हे 300 मावळे आहेत ना, त्यातले काही तुम्ही घेऊन जा. मी या ठिकाणी थांबतो. येणाऱ्या गनिमाला युद्धात आणून धरतो. जोपर्यंत माझ्या देहात प्राण आहे तोपर्यंत ही घोडखिंड ओलांडली जाणार नाही. तोपर्यंत या देहात प्राण आहे तोपर्यंत घोडखिंड ओलांडून शत्रू पुढे जाऊ शकणार नाही. महाराज तुम्ही निघा. शिवराय म्हणाले, बाजी तुम्हाला इथं मृत्यूच्या मुखात घेऊन मी कसं जाऊ? बाजी प्रभू म्हणतायत, नाही महाराज विचार करण्याची वेळ संपली आहे. आता माझा कोणताही विचार करू नका. गडावर लवकरात लवकर पोहोचा. तिथं सुद्धा 6000 सैन्याचा वेढा आहे. सुर्वे वेढा देऊन बसले. त्या सुर्व्यांच्या वेढ्याला तोडून वरती पोहोचायचंय महाराज. यातले काही सैनिक तुम्हाला सोबत न्यावे लागतील. मला काही सैनिक द्या. फक्त इथं उभा राहतो. नाही येऊ देत. वर गेल्यानंतर इशारा द्या. तोफेची सलामी द्या. तुम्ही वरती पोहोचलात आणि तोफेचा आवाज झाला की माझ्या लक्षात येईल माझा राजा वरती पोहोचला. तोपर्यंत या ठिकाणाहून सैनिक पुढे येणार नाही. महाराज तुम्ही जा. जीवाच्या आकांतानं बोलतायत. बाजी प्रभू आणि शिवराय निघाले. धावू लागले. पुन्हा मावळे घोडदौड सुरू झाली. पालखी धावू लागली विशाळ गडाकडे. आणि बाजी प्रभू हातात तलवार घेऊन त्या घोडखिंडीत उभा राहिले. 300 सैनिक सुद्धा पुरेसे नाहीत आणि समोरून आलेलं सैन्य 3000 सैनिक आहेत. 3000 योद्धे. की निशेही नाहीत लढायला. घोडखिंडीत रक्तमासाचा चिखल झाला. मंडळी कोल्हापूरच्या जवळ कथा होती. त्यावेळेला त्या घोडखिंडीकडे गेलो मी. त्या घोडखिंडीत खाली उतरण्यासाठी थोडीशी व्यवस्था केली. आता असं धरून खाली उतरायला लागतं. त्या घोडखिंडीत खाली उतरल्यानंतर जेव्हा त्या खिंडीची अवस्था मी बघितली ना, त्या घोडखिंडीत माझ्या डोळ्यातून पाणी सुरू झालं होतं. अरुंद 2 हातात 2 तलवारी घेऊन असा उभा राहिला तर शत्रूला पुढून येता येणार नाही. एवढं अरुंद भयंकर आहे. आज सुद्धा उतरता येत नाही. आणि या महाराष्ट्राच्या मातीचा एक सैनिक तिथं खंबीरपणे उभा राहिला होता. माझा राजा वाचावा. तिथं जात नव्हती. तिथं धर्म नव्हता. तिथं अपेक्षित होती महाराष्ट्राची माती आणि माझा राजा वाचला पाहिजे. माझं स्वराज्य वाचलं पाहिजे. बाजी प्रभू आणि आमच्या विरुद्ध लढणारे सुर्वे आमचेच
इतिहासात अनेक घटना आहेत, आमच्यांनीच आमचा घात केला म्हणून त्यांना सैनिक अतिरेकी पाठवण्याचं धाडस होतं. आमच्यानी आमचा घात केला म्हणून. शिवराय गडावर पोचले, तोफांचा आवाज झाला. बाजी प्रभूंच्या अंगावर जागा नव्हती अशी की जिथं वार झाले नाहीत. जागा नव्हती अशी, वार झाले सगळ्या शरीरातून रक्त वाहत होते. पण विशाळ गडावरून तोफांचा आवाज झाल्याबरोबर मात्र बाजी प्रभूंनी हातातली तलवार टाकून दिली असेल आणि म्हणाले असतील, बस माझा राजा पोचला, आता मरणाचा सामोरा जातो, आता काळजी संपली रे या अंगावरती. आणि तिकडे शिवरायांचं अंतःकरण म्हणत असतील, बाजी बाजी माघारी या, बाजी करा, कसंही करा, पण माझ्यापर्यंत माघारी या बाजी, माझ्यापर्यंत माघारी या. या देशाच्या मातीसाठी कितीतरी खपली आहेत, कितीतरी मरण पावली आहेत, अनेक आले तिथं लढली आहेत. हिमाचल प्रदेशातला तिलकराज आता जो शहीद झाला ना, ज्या दिवशी तो मरण पावलाय, 2 लेकर आहेत त्याला, एक 3 वर्षाचा आहे आणि दुसरा त्याचा मुलगा केवळ 22 दिवसांचा आहे, केवळ 22 दिवसांचा रे. आणि मूल झाल्यानंतर 22व्या दिवशी तो मरण पावलाय. काल कुठल्या तरी शहीदाचं प्रेत दारात येऊन थांबतंय, त्याची पत्नी बाहेर येते, त्याच्याकडे बघतीये, हाताची मेहंदी अजून पुसली गेलेली नाही, त्याच्याकडे बघतीये आणि माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे त्याच्या कानामध्ये बोलते आहे. आणि तीच मौली म्हणतीये, मला सुद्धा सैन्यात जायचंय, सीआरपीएफ मध्ये मला सुद्धा भरती व्हायचंय. कुठल्या तरी बापाचा मुलगा शहीद झालाय देशासाठी आणि तो बाप रडता रडता म्हणतोय, एक मुलगा शिल्लक आहे माझा अजून, त्या मुलाला पाठवेल देशाच्या संरक्षणासाठी. आमचं वैभव आहे रे. ते सैनिक म्हणाले होते, हा देश आम्ही तुमच्यावर सोपवून जातो आहोत, तुमच्या हवाली करून जातो आहोत, सांभाळा रे, नीट सांभाळा. हम फिदा जान वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा जान वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. ज्या ठिकाणी देश असा संबंध येतो, त्या ठिकाणी आम्ही केवळ भारतीय असलं पाहिजे. मी या जातीचा, मी त्या जातीचा, सोड, ठेव बाजूला. या देशाची माती काहीतरी वेगळी आहे. संपन्न होता रे माझा देश. अनेक सैनिकांनी आपलं प्राणार्पण केलं आहे. सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ने कदम को न रुकने दिया. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने न झुकने दिया. मरते मरते रहा साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा जान वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. माझ्या तरी घोडे आहेत बघा, तो लिहितो, हिरवा निळा भगवा रंगाचे वाटून घ्यायचे नसतात, जाती धर्माच्या नावावर भिंती बांधायच्या नसतात. हिंदूचा ह आणि मुस्लिमचा म मिळून हम होत असतो.
स्वतःला मातीत उजवून घेतल्यावरच माणुसकीचा मला भरत असतो. सीमारेषा आणि भाषावाद करण्याच्या ऐवजी एकात्मतेचं मंदिर साकारता येतं मित्रा. तुला मला हे आपला आव्हान कोसळताना सावरता येतं. अरे काल राष्ट्रध्वजाचा पदर पुढं करून ती रस्त्यातून भटकताना मला दिसली. म्हणाली माणुसकीचं दान दे, जगण्याचं भान दे, तुला स्वातंत्र्याची आण आहे, मला माझा सन्मान दे. आत्ताच तर तुझ्या गोऱ्यांच्या तावडीतून सुटले आणि आज माझीच लेकरं रक्ताची होळी खेळायला लागली. ही लेकरं अशी कशी वाट भरकटतील? खरं सांगू का दोस्ता, तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या वेदनेला कोणती जात नव्हती रे. म्हणून म्हणतो आम्ही माणूस असायला हवं. हा शिवबांचा देश, हा बुद्धांचा देश. जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने की रुत रोज आती नहीं. उसने और इसकी दोनों को रुसवा करे, वो जवानी जो मुँह में नहाती नहीं. आज दुल्हन बनी धरती के साथियों, जब तुम्हारे हवाले वतन साथियों, चले हम पिता का वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. सैनिकांनी या देशासाठी प्राण दिला बघा. आणि दुर्दैव काही जण त्याच युद्धाचं श्रेय लाटण्यात दंग आहेत आणि काही जण त्या सैनिकांनी केलेल्या शौर्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. अशा वेळी या देशातल्या नागरिकांनी विचार करण्याची गरज आहे. सगळे सारखे. हा देश आमचा आहे रे, हा देश आमचा आहे. आणि संपन्न होता रे, खूप संपन्न होता, खूप श्रीमंत होता. श्रीमंती आम्हाला टिकवता नाही आली. आम्ही आपल्यामध्ये लढत राहिलो.